अमृतरूपी काव्याचे पेले प्राश्चित करण्यासाठी माझे त्यांना रसभरीत काव्य सरप्राईज करा. आज मी आपणा बाळाचं पाळणागीत आपणापुढे सादर करणार आहे. आता ते पाळणागीतच आहे की आमच्या शेजारी एक जोडपं होतं. त्याला 1-1.5 वर्षाचं बाळ होतं आणि ते बाळ सारखं सकाळपासून रडत होतं. आईनं समजावलं, वडिलांनी समजावलं, तरी पण ते झोपत नव्हतं. सारखं रडत होतं, झोक्यात टाकत होती, तरी पण ते उठून बसत होतं आणि सारखं त्याचं रडगाणं सुरू होतं. मग बराच वेळ गेला, 1-1.5 तास गेला. मग ते अशी घाबरल्यासारखी झाली की काय असा चिडचिड करतो ह्या. तर मग ती माझ्याकडे धावत झाली. मावशी मावशी, माझा मुलगानं सकाळपासून असा चिडचिडच करतोय, रडतोच आहे. म्हटलं तू त्याला झोक्यात टाकलं होतं? म्हणे हा. मग तो झोक्यातून बी म्हणे उठून बसतो. त्याला तू गाणे म्हटले होते? म्हणे नाही. तर मग म्हटलं चल आता मी तुझ्या बाळाला गाणे म्हणून झोपवते आणि त्याला असं झोक्यामध्ये टाक. तर या बाळाला मी झोक्यात टाकायला लावलं आणि त्याचा झोका असा हलवते आहे, झोका हलवते आहे आणि त्याला गाणे म्हणायला सुरुवात केली. तर पहा, कर रडतो तू बाळा, आईला नको रे सतावू. कर रडतो तू बाळा, आईला नको रे सतावू. एकलीची एक वाट, कामाचा व्याप रे बहू. एकलीची एकच वाट, कामाचा रे व्याप बहू. भूक लागली का तुझं, सांगते तुझी मातेस. तुला भूक लागली आहे का? भूक लागली का तुझं, सांगते तुझी मातेस. गुटगुटू दूध पेऊन या, गाढ झोप रे निवांत. गुटगुट दूध पेऊन या, गाढ झोप रे निवांत. दृष्ट लागली का तुझं, उतरवीते मी बिब्बा. बिब्बा म्हणजे भिलावा. नजर झाली का तुला? दृष्ट लागली का तुझं, उतरवीते मी बिब्बा. कपाळी काजळ टिळा, पायी बांधते दोरा काळा. कपाळी काजळ टिळा, पायी बांधते दोरा काळा. निवांत झोप रे बाळा, तुझं गोदा हसवतील. निवांत झोप रे बाळा, तुझं गोदा हसवतील. माता बघेल झुल्यात, माझं बाळकस गोड हसत. माता बघेल झुल्यात, माझं बाळकस गोड हसत. बापानं नाही आणलं का खेळणं, म्हणून काय तर रडू लागला. तुझ्या बापाने खेळणं आणलं नाही का म्हणून तुला रडू येतोय? मी म्हणायची बापाने नाही आणले खेळणं, म्हणून का येतवर रडू लागला. सांगते मी पप्पास, रंगीत खेळणे आणायला. सांगते मी पप्पास, रंगीत खेळणे आणायला. पिता पुरविल लाड, कौतुकाने पाठीवर फिरवी हात. पप्पा पिता पुरविल लाड,
कौतुकाने पाठीवर फिरवी हात, गुणीभोरी माझ्या छकुल्या अशी देई लाखात एक, गुणीभोरी माझ्या छकुल्या अशी देई लाखात एक. जननी रात्रंदिन तुझे संगोपन करीते जीवा पार, जननी रात्रंदिन तुझे संगोपन करीते जीवा पार. तिच्या कष्टाचं लावर फळ तुझा होईल जीवनी उद्धार, तिच्या कष्टाचं लावर फळ जीवनी होईल तुझा उद्धार. माता प्रेमळ देवा दयाळू सांगते तुझं खूप खाऊ कराया, मी तुझ्या खूप खाऊ करायला लावते तुझ्यासाठी, पण रडू नको. माता प्रेमळ देवा दयाळू सांगते तिचं खूप खाऊ कराया, मन सोक्त खारे छकुल्या नको करू विचित्र चाळा, मन सोक्त खारे छकुल्या नको करू विचित्र चाळा. माता पिता राजा तुझं कसलीच उणीव नाही भासू देणार, माता पिता राजा तुझला कसलीच उणीव भासू नाही देणार. सारखा नको रे तू रडू आरोग्य सुदृढ राहणार, सारखा नको रे तू रडू आरोग्य सुदृढ राहणार. बाळाच्या शंकेचे निरसन माझ्या गीतातून मी केले, बाळाच्या शंकेचे निरसन मी माझ्या गीतातून केले. गाणं ऐकून निद्रित झाला आईने माझे धन्यवाद दिले. गाणं ऐकून निद्रित झाला आईने मज धन्यवाद दिले. गाणं ऐकून निद्रित झाला आईने मज धन्यवाद दिले. गाणं ऐकून निद्रित झाला आईने मज धन्यवाद दिले, मज धन्यवाद दिले, मज धन्यवाद दिले. अशा प्रकारे हा छकुला बाळ मी गाणं म्हणता म्हणता तो झोपून गेला. का रे बाळा तुझी आई तुला खाऊन देत का? मी खाऊ करायला लावते. वडील खेळणे आणता का? पण तू झोप, रडू नको, तुझं आरोग्य सुदृढ ठेव. असं गाणे म्हणता म्हणता बाळ निद्रित झालं आणि आईला आनंद होऊन तिने मला धन्यवाद दिला. अशा प्रकारचं गीत मी आपणापुढे सादर केलं आहे. ते अवश्य पाहणा गीत सादर केलं आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.